हरिओम, मी राम अंबज्ञ, मी अशोक राजाराम साळवी, सिविल उपासना केंद्राचा. आणि बापूंनी मला या माझ्या काळामध्ये इतके अनुभव दिलेले आहेत, त्यातले फक्त मी दोन अनुभव शेअर करतो. माझ्या डाव्या डोळ्याचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन झालं. ते ऑपरेशन झाल्यानंतर की चेक केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मला नीट दिसत नाही आहे. जे बापाला म्हणा तुम्हाला दिसत का नाही हे काही कळत नाही आहे. मी डॉक्टरांना जाऊन सांगितलं, डॉक्टर तुम्ही कॅटरॅक्टचं ऑपरेशन केलं आहे खरं, पण मला दिसत नाही बरोबर. नाही, आमचं सगळं बरोबर आहे, काय प्रॉब्लेम आम्हाला काय कळेल ना तुम्हाला असं काय होतं ते. शेवटी मी असे 3 महिने काढले, अक्षरशः चष्म्याच्या डाव्या काचेवरती रबर बँडने पेपर बांधायचो आणि ऑफिसला जायचो, एका डोळ्याने जायचो आणि तिकडे काम करत राहायचो. सारख्या टेस्ट चालूच होत्या. शेवटी ज्या डॉक्टरांनी ऑपरेशन केलं त्यांना सांगितलं मला खरोखर त्रास होतोय, कारण हा डावा डोळा उघडा जर झाला तर समोरची व्यक्ती मला अर्धी दिसायची, फिरायची, मी फिरतो असं वाटायचं. मला असंही होतंय हे बंद केल्यानंतर मला सगळं एका डोळ्यांनी आपलं सगळी कामं करतोय, हे फार त्रास होतोय मला. मग त्यांना काहीतरी शंका आली, बाबा तुम्ही ब्रेनचा सिटी स्कॅन करा. सिटी स्कॅन केल्यानंतर लक्षात आलं की आतमध्ये मोठा ट्यूमर आहे आणि तो ऑप्टिकल नर्वला दाबत असल्यामुळे मला ते बरोबर दिसत नव्हतं. बापरे, हे बातम्या ऐकल्यानंतर म्हटलं काय हरकत नाही, आता सुजित दादांना जाऊन भेटूया आपण. त्यांच्याकडे बोललो, त्यांना रिपोर्ट दाखवला. दादाने सांगितलं काय नाही, बिंदाचं ऑपरेशन कर, काय प्रॉब्लेम नाही. नंतर माझं हिंदुजामध्ये ब्रेन ट्यूमरवरती ऑपरेशन झालं आणि जेव्हा माझं ऑपरेशन पूर्ण झाल्यानंतर स्पेशल आय सीमध्ये ठेवलं, नंतर मला जाण मला भयंकर डोक्यामध्ये वेदना व्हायला लागल्या, एवढ्या व्हायला लागल्या की विचारायच्या बाहेर एवढ्या वेदना व्हायला लागल्या. आणि त्याच्यामध्ये मी बोलते की मला ताण लागली, मला भूक लागली, खायला द्या. दुसऱ्या दिवशी डॉक्टर आले, तो पण वेदना पण कमी झाल्या होत्या. बापूंचा धावा माझा चालू होता आणि एवढं असताना पण माझी बापूंची उपासना त्या आय सीमध्ये माझी चालूच होती. आणि डॉक्टर आल्यानंतर त्यांनी चेक केलं, त्यांनी पाहिलं, अरे ह्याला उठवा आणि ह्याला ज्या वॉर्डमध्ये द्या पाठवून ते ठेवू नका. आणि तिथे गेल्यानंतर त्या दिवशी काय झालं नाही, दुसऱ्या दिवशी मी माझ्या मिसेसकडनं 5 रुपये घेतले आणि सकाळी जो पेपर येतो हॉस्पिटलमध्ये तो घेऊन वाचला. आणि मी आज जवळजवळ 4 महिन्यांनी पहिल्यांदाच पेपर क्लिअर वाचायला लागलो. डॉक्टर म्हणले की एवढं कसा रिकवर झालेलं आहे, ह्याला डिस्चार्ज देऊन टाका. आणि रविवारच्या दिवशी डिस्चार्ज केला. आता मी हेतूमध्ये माझा काय रोल होता, माझा काहीच रोल नव्हता, हा सगळा रोल माझ्या बापाचा होता. त्यानेच मला एवढ्या भयानक संकटातून बाहेर काढलं. मला वाटत पण नव्हतं की ब्रेन ट्यूमरचा माणूस एवढ्या लवकर रिकवर होईल. कमीत कमी आज 3-4 महिने बाहेर येणार नाही. पण एका आठवड्यापर्यंतमध्ये त्याने ऑफिसला पण जायला मला लावलं आणि सगळी कामं करायला लागलो. ही सगळी माझ्या बापाचीच माझ्यावरची कृपा आहे. श्रीराम अंबज्ञ.